नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुदाची पिटी कशी करायची। 2 मिनिटात कुदाची पिटी कशी तयार होते, तर चला बघूया। आता सुरू, सामान घेतलेले तर तुम्हाला दाखवतो सामान काय काय लागतं ते। चला, हे बघा, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतले आहे, आपलं हे घेतलं आहे, कांदा, मिरची, पीठ आणि गॅसवरती ठेवलेलं आहे। आता आपण चालू करूया गॅस। गॅस चालू केलेलं आहे, तर आता आपण थोडं तेल टाकू, तर बघूया पुढे। गॅस पेटवून झालेलं आहे आपला, तर त्याच्यामध्ये थोडं तेल टाकूया। तेल टाकून झालेलं आहे आपलं। तेल थोडं तापू द्यायचं आपल्याला। मित्रांनो, आता तेल तापलेलं आहे, तेलामध्ये आपलं आता लसूण टाकलेलं आहे, त्याच्यानंतर आपला कांदा वगैरे, त्यामध्ये जरा लाल करून घ्यायचं। त्याच्यानंतर इकडे आपण थोडं पाणी टाकणार आहेत, असं ढवळायचं आहे, अजून पाणी टाकायचं, ढवळत राहिल्याने जाड होत नाही, असं ते चांगलं मिक्स होतं। आता आपण हळद घेणार आहोत, थोडी हळद टाकूया। तर हळद टाकलं याच्यामध्ये, ती पण थोडी मिक्स करून घेऊया। मिक्स झालं आहे आपलं, कांदा वगैरे पण करपला आहे चांगला। तर त्याच्यामध्ये आपण हे पिठाचं पाणी ओतायचं आहे, आपली पिठी तयार होत आहे का? थोडं कोड येऊ द्या। तयार झालेली आपली। नंतर आपल्या चवीनुसार आपण मीठ घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये। मी मिरची टाकून पिठी तयार केली आहे, तुम्हाला तिखट टाकून जर तुम्हाला कशी चवीनुसार तुमच्या ह्याच्यानुसार करायची असेल तुम्ही करू शकता। आपली पिट्टी आता 2 मिनिटात तयार होईल। पिट्टी लाकड येतं मित्रांनो, तर आपली पिट्टी तयार झालेली आहे। ही बघा, पिट्टी आपली तयार झालेली आहे। तर आपण आता जेवणार आहोत। तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांमध्ये शेअर करा। तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय बाय।